ट्रेडिशनल आज रेडी झाली आहे. मी हे टोस्ट ब्रेड आणि टोमॅटो सोबत खात आहे. तर हे तुम्ही बघू शकता किती नमस्कार. मी उदेश, डिलिशियस अड्डा बाय शेफ उदेश यामध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज क्वारंटाईन्स दिवस चालू आहेत, सध्या लॉकडाऊन चालू आहेत, तर प्रत्येकाच्या घरी सर्वच सामान असेलच असं नाही. तर आपण बघणार आहोत की प्रत्येकाच्या घरी जे छोटे छोटे मोठे मोठे सामान उपलब्ध आहे त्यातून नवीन नवीन पदार्थ आपण ट्राय करूया. तर आज आपण बनवणार आहोत स्पॅनिश ऑमलेट, स्पेन देशातील पारंपरिक आणि ट्रॅडिशनल आणि सिग्नेचर डिश. चला तर मग आपण चालू करूयात. स्पॅनिश ऑमलेट बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघू. बटाटी, हा बटाटा कच्चा आहे, फक्त मी सोलून ठेवला आहे, कारण ह्यासाठी जो कट आहे तो मी तुम्हाला दाखवीन कट करीन. कांदा, मीठ, ब्लॅक पेपर, टोमॅटो ड्रेसिंगसाठी आहे आणि प्लेटिंगसाठी, कोथिंबीर पण प्लेटिंगसाठी आहे. स्पॅनिश ऑमलेटमध्ये पार्सली यूज होते पण आपल्याकडे आता अवेलेबल नाही, म्हणून मी कोरिअँडर यूज करतो आहे, ऑलिव्ह ऑइल आणि 4 अंडी. तर आता हा बटाटा एक उभा कापायचा आणि ह्याला अजून एकदा डाईस आणि नंतर छोट्या साईजमध्ये स्लाइस. तुम्ही ह्या कापलेल्या बटाट्याची डिझाईन बघू शकता. कांदा आपल्याला स्लाइस मध्ये कापायचा आहे. तवा तापलेला आहे, त्यामध्ये आपण ऑइल ऍड करूया. ऑइल थोडे जास्त घ्या कारण की आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे पोटॅटो आणि ऑनियन. आता आपण तेल तापल्यानंतर थोडस आपण त्यामध्ये पोटॅटो ऍड करूया. पोटॅटो चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण तर त्यामध्ये ऑनियन ऍड करूया आणि हे चांगल्यापैकी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला वाट बघायची. ते होईल मीडियम फ्लेमवरती, तोपर्यंत आपण दुसरी पदार्थ चालू करूया. तर मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी 4 अंडी ब्रेक करतो. ह्याच्यामध्ये सॉल्ट, ब्लॅक पेपर आणि चांगल्यापैकी फेटून घ्या. आता जास्त फेटलं तर अतिउत्तम, तेवढा आपला स्पॅनिश ऑमलेट फ्लफी बनेल. आता मी तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग अशी हिस्ट्री सांगतो स्पॅनिश ऑमलेटबद्दल. चला मग जाऊया आपण गुगल मामाकडे. मी उठल्यावरती गुगल मामाला एक सहजच प्रश्न विचारला, गुगल मामा तुला स्पॅनिश ऑमलेटबद्दल काही हिस्ट्री माहिती आहे का? तर मला गुगल मामाने उत्तर दिलं, हो माहिती आहे ना. तर मी त्याला बोललो, मलासुद्धा सांग म्हणजे मी तुम्हाला शेअर करीन. तर गुगल मामाने उत्तर दिलं की 1870 साली स्पेन आणि फ्रान्स यांच्या सीमेवरती नववारे हे राज्य आहे. या राज्यामध्ये गरीब शेतकऱ्यांची अवस्था ते एका पत्रात लिहिलेलं आहे की त्यांच्या स्त्रिया 2 ते 3 अंड्यांपासून 5 ते 6 किंवा 7 ते 8 लोकांना बटाट्याचा टार्टीला घाऊ घालतात. तो टार्टीला स्पॅनिश लोकांच्या टार्टीला मीन्स आपण त्याला केक म्हणतो, मला गुगल मामाने सांगितली आहे. आणि अजून एक गोष्ट ही की स्पेनमध्ये शेरी वाईनसोबत स्पॅनिश ऑमलेट सर्व केलं जातं. तर ही गोष्ट कशी वाटली गुगल मामाला तुम्ही विचारू शकता. मी गुगल मामाची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केली आहे, तुम्ही कधी पण जाऊन त्याला कोणताही प्रश्न विचारू शकता. तो कशी वाटली तुम्हाला गुगल मामाची गोष्ट ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला बटाटा आणि कांदा चांगल्यापैकी ब्राऊन झालेला आहे, अजून थोडंसं मी त्याला ब्राऊन करीन कारण मी आता इथे दाबून बघतो आहे, तर अजून थोडासा कच्चा दिसतो आहे, तर तो थोडा अजून मी शिजवीन. आता हे आपलं ब्राऊन झालेलं आहे. आता हे मिश्रण मी माझ्या जे मी अंडं फेटलेलं आहे
फेमस। सो मी ते बटाटा आणि कांद्याचं मिश्रण या ऑमलेट साठी टाकलेलं आहे। त्याच पॅन मध्ये आता ऑमलेट पोर करत आहे। त्याला मी सेट करतोय साईडने, म्हणजे एका साईडला जास्त बटाटे राहू नये, सर्व साईडला समान राहावीत म्हणून। आणि आता मीडियम स्लो फ्लेम केला आहे। आता हे शिजायला ठेवलं आहे, ह्याला कमीत कमी 3 ते 4-5 मिनिटं लागतील। मीडियम फ्लेम वरती आहे। तुम्ही बघू शकता ह्याला चमच्याची सुद्धा गरज नाही लागत, इझिली हे मूव होत आहे। मी विचार करतो ह्याला टॉस करू की नको। चलो करूया। तर मी याला गार्निश करत आहे कोथिंबीरनी। बेसिकली स्टँडर्ड गार्निश पार्सलीने होते, पण आता पार्सली अवेलेबल नाही आहे। आणि ह्याला आता मी प्लेटमध्ये रिमूव्ह काढून ठेवतो। सो आता ऑमलेट आपण काढत आहे, काढताना खूप काळजी घ्या। आपण प्लेटमध्ये ऑमलेट काढून ठेवलं आहे, आता याला गार्निश करूया टोमॅटो। ही अकंपनीमेंट आहे, डिपेंड्स ऑन यू। सो आणि मी हे खाणार आहे टोस्ट ब्रेड सोबत। सो आपलं स्पॅनिश ऑमलेट रेडी झालं आहे, आता ती खायची। आता आपण ह्याला कट करत आहे। चांगला फ्लफी झालेला आहे दिसतोय, कट इझिली होतोय, तुम्ही बघू शकता। त्यातील ट्रॅडिशनल आणि सिग्नेचर डिश रेडी झाली आहे। मी हे टोस्ट ब्रेड आणि टोमॅटो सोबत खात आहे। तर हे तुम्ही बघू शकता किती फ्लफी आणि इझिली स्पंजीनेस टाईप होत आहे। तर आता मी याची टेस्ट करतो। पोटॅटो एवढे भारी लागतात ना खूप, आणि त्याच्यामध्ये एकचा स्पंज ॲड झाला आहे तर अजून मस्त लागतं। तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करा, खूप इझी आहे आणि इंग्रेडियंट्स पण खूप कमी आहेत। आणि कशी झाली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। लाईक, शेअर्स अँड सबस्क्राईब। थँक्यू।